नमस्कार, टेक मराठी रघु यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, पीक विमा, अनुदान, अतिवृष्टी, महत्त्वाच्या ठळक घडामोडी या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. यंदाच्या मान्सून हंगामात जून ते सप्टेंबर राज्यात दमदार पावसाने हजेरी लावली आहे. मान्सून काळात सप्टेंबर अखेरपर्यंत राज्यात 1219.7 मिलीमीटर म्हणजे 33% अधिक पावसाची नोंद झाली आहे. कोकणात पावसाने सरासरीही गाठलेली आहे. पुढच्या अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मेडीगट्टा संदर्भात ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी पाण्याखाली जातात त्यांचे अधिग्रहण करून जमिनीचे मूल्यांकन, झाडे असतील त्यासाठी वेगळे पॅकेज आणि आवश्यकता असेल तर सानुग्रह अनुदान असे सर्व कश पॅकेज देण्यास तयार करण्यासाठी सांगितले आहे असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. एक महत्त्वाचा GR आलेला आहे. प्रधानमंत्री किसान ऊर्जा सुरक्षा एवं महाअभियान कुसुम योजना अंतर्गत महाऊर्जाला सर्वसाधारण घटकांच्या सौर कृषीपंपाच्या लाभार्थ्यांच्या शासन हिश्यापोटी सन 2022-23 अनुदान वितरित करण्याबाबतचा हा एक महत्त्वाचा GR आलेला आहे. हे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. लंपी चर्मरोग नियंत्रणासाठी जरी उपचार व लसीकरण सुरू असले तरी माशा, डास, गोचिड इत्यादी कीटकांचे नियंत्रण करण्यासाठी स्वतंत्र प्रोटोकॉल तयार करण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याची माहिती महसूल, पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विकास राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलेला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. उद्या तारीख 3 ऑक्टोबर 2022 वेळ सकाळी 11:30 मदत रकमेचे वितरण मुख्यमंत्री श्री शिवराज सिंह चौहान यांनी सिग्नल क्लिकद्वारे पूर आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानासाठी मदत रकमेचे वितरण आणि लाभार्थ्यांशी चर्चा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. विद्यार्थ्याशी गप्पा मारताना 5G तंत्रज्ञानाने शिक्षण, कृषी, आरोग्य, बँकिंगसह सर्वच क्षेत्रात क्रांती होणार आहे. यामुळे इंटरनेटचा स्पीड वाढणार असून याचा सर्वाधिक फायदा दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी होईल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलेला आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे खरीप हंगामातील पिकांचे नुकसान झाले असेल आणि तुम्ही जर प्रधानमंत्री पीक विमा योजनेतून इन्शुरन्स काढला असेल तर 72 तासाच्या आत पीक नुकसानाची सूचना देणे गरजेचं आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना मदतसुद्धा होईल. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. केळी उत्पादक शेतकऱ्यांनी केळी पिकांवर कुंकूवर मोझॅक विषाणूचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झाल्याने केळी पिकांवर रोटावेटर फिरवला जात आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसानसुद्धा होत आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. तर उन्मेष पाटील यांनी म्हटलं की 1000 कोटींचा समृद्धी महामार्ग दिल्ली मुंबई कॉरिडॉरला जाणारा राष्ट्रीय महामार्ग 211 धुळे बोर्डरे औरंगाबाद कन्नड घाट रस्त्याची पाहणी करून आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी ठिकठिकाणी प्रत्यक्ष भेटून नॅशनल हायवे अधिकाऱ्यांना सूचना या देण्यात आलेल्या आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. खानदेशात यंदा अगदी गणेश उत्सवातच कापूस खरेदीचा मुहूर्त अनेक खरेदीदार कारखानदारांनी केला. या काळात 11,111 रुपये प्रति क्विंटल असे दर कापसाला खरेदीदाराने दिलेले आहेत. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सणासुदीच्या मुहूर्तावर गव्हाच्या किमतीत वाढ झाली आहे. सध्या गव्हाच्या किमतीत 1.5%
2 ते 3 टक्क्यापर्यंतची वाढ झाली आहे, त्यामुळे गहू उत्पादकांना फायदा होणार आहे। पंतप्रधान गरीब कल्याण योजनेच्या PMGKY विस्तारामुळे आता बाजारात गव्हाची एकूण उपलब्धता देखील वाढणार आहे, त्यामुळे गव्हाच्या किमतीत घट होण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे। मात्र सध्या तरी गव्हाच्या किमतीत वाढ होत असल्याचं चित्र दिसत आहे। तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राइब व शेअर करा।